गुड मॉर्निंग मित्रांनो. तर बरोबर 7 वाजलेत आणि मी निघालोय रत्नागिरीला. एक काम आहे, तर पूर्ण फॅमिलीच निघालोय. तर चला सुरू करूया. चला MG कडे. MGचा एकच प्रॉब्लेम आहे, हे लवकर सुरू होत नाही. आणि तोपर्यंत 12 वाजलेत म्हणून दाखवते ते. हे बघ 12 AM. अपडेट होते बघा, इंटरनेट कनेक्ट झाले की अपडेटच नाही. आत्ता 8:30 वाजलेत आणि आम्ही आंब्यामध्ये नाश्ता करायला थांबलेलो आहे. आणि आंब्यामध्ये एंट्री करताना डोसा पॉईंट म्हणून आहे, इथं आलेलो आहे. ते डोसे चांगला मिळतो म्हणे. हे बघा, ह्या पद्धतीचं हे हॉटेल आहे. चला, ब्रेकफास्ट झालेला आहे. 9 वाजले, पाऊण तास गेला. चला, इथून 1 स्टॉप रत्नागिरी. गाडी आपली उभारली इथं. हॉटेल डोसा पॉइंट. हातखंबे काय म्हणून सांग. हातखंबा साळवी स्टॉप परत नागरी. आला समुद्र वाटतं. रोडमुळे गाडी एवढी घाण झाल्या, लाल लाल.
तर आता आम्ही आलेलो आहे रत्नागिरी नामच्या आंब्याच्या बागेमध्ये. ही तर आंब्याची बाग उघडते. बागेतलं काम झालेलं आहे. आता एका पाहुण्यांकडे जाऊन भेटून मग बॅक टू कोल्हापूर. तर चला, इथलं रत्नागिरीतलं काम झालेलं आहे. आता बॅक टू कोल्हापूर. बघू आता 1:15 वाजलाय. 4-4:30 वाजतील पोचायला. तर चलो. प्लॅनमध्ये थोडा चेंज झाला आहे. आम्ही आता अजून एका पाहुण्यांकडे आलेलो आहे भेटायला रत्नागिरीमध्येच. चला आज जाऊन येऊया मग भेटू. चला 3 वाजलेले आहेत आणि आता आम्ही रत्नागिरीतून बाहेर पडतोय कोल्हापूरसाठी. लंच तरी काय नाही आहे. सकाळचं एवढं ब्रेकफास्ट आणि खाणं झालेलं आहे, पॅक झाले. चला आता डायरेक्ट कोल्हापूर. ₹98 डिझेल आहे इथे रत्नागिरीत. डिझेल भरूया 3.10 लिटर पेट्रोलवर डिझेल बसलं गाडीत. पूर्ण टाकी फुल पॅक कर. पास करून आंब्याच्या दिशेने ॲड ब्ल्यू लेवल कमी झाले.
तर आत्ता 4:30 वाजलेत आणि आम्ही इथं आंब्यामध्ये चहा प्यायला थांबलेलो आहे. हे आंबेश्वर म्हणून आंबेश्वर वडापाव सेंटर. इथं वडा आणि चहा एक नंबर मिळतोय. तर चला खाऊया वडा आणि चहा पिऊया मस्तपैकी. तर वडा खाऊन आता आम्ही कोल्हापूरच्या दिशेने निघालोय. तर आत्ता बरोबर 6:45 वाजता आम्ही घरी पोचलोय. गाडी पण पार्क केलेली आहे. चला.